बाजारात सहज न मिळणाऱ्या विविध वस्तूंचे दालन आकार आयोजित आपली मुंबई ग्राहक पेठ वेंगुर्ले शहरात घेऊन आले। नवरात्री महोत्सवाच्या निमित्ताने महिला लघु उद्योजकांच्या उत्पादित गृहोपयोगी गृह सजावटीच्या वस्तूंचं भव्य प्रदर्शन आणि विक्री करण्यात येते। साई मंगल कार्यालय इथं हा महोत्सव सुरू आहे। 20 ते 30 सप्टेंबर 2024 या कालावधीत सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत ही ग्राहक पेठ या ठिकाणी उपलब्ध असणार आहे। बाजारात सहज न मिळणाऱ्या नेहमी घरगुती वापरात येणाऱ्या खालील वस्तू उपलब्ध करून देण्यात आल्या। खास विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य, स्टडी टेबल, फॅन्सी ज्वेलरी, कंज्युमर दालन, हेल्थ केअर प्रोडक्ट, बॉडी मसाजर, आईस बॅग, सह्याद्री दर्जेदार फूड प्रोडक्ट, ॲक्युप्रेशर मटेरियल, मुखशुद्धी, मुखवास, आयुर्वेदिक औषधं, फॅन्सी घड्याळ, यादगार मंचुरियन मसाले, कॉस्मेटिक, राजस्थानी विविध प्रकारची लोणची, पापड,
गव्हाचे बिस्किट, इलेक्ट्रिक धूपदाणी, किचनवेअर, सुवासिक अगरबत्ती, धूप स्टिक, गॅसची बचत करणारी तंदूर जाळी, तसेच 4 साईज मध्ये उपलब्ध असलेली चटई कम गादी गवताच्या गाड्या, फोम आणि बेडशीट यांपासून बनवलेली गादी चटई, लहानांपासून थोरांपर्यंत सहजपणे फोल्ड करता येणारी, प्रवासात, पिकनिक, हॉटेल, हॉस्टेल, गृहप्रवेश, वाढदिवस यांसारख्या सणासमारंभांसाठी भेट देण्यासाठी उपयुक्त अशा अनेक व्हरायटी या एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आल्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।